तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्युटीचा जो फर्स्ट टॉपिक आपण स्टार्ट करतो, कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस ॲज अ काही क्वेश्चन आपण तिथं टाकतो. ठीक आहे, हे क्वेश्चन समजून घ्यायचं. जे आपण फॉर्म्युला लिहिले आहे त्या फॉर्म्युलाचे बेसिक इथे यूज करून आपण काही क्वेश्चन सॉल्व करणार आहोत, जे तुम्हाला लक्षात घेऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, चेक करून घ्या आणि ते लिहून घ्या. तर आपल्याला पेपर 2चा जो चॅप्टर आहे कंटिन्युटी, जो प्रिव्हियस सिलेबसमध्ये होतं, या वर्षीचा जो सिलेबस आहे त्यामध्ये नाही आहे, पण आपण त्या काही बेसिक घेत आहोत, ज्या बेसिकचा यूज करून आपण समोरचा जे बी आहे चॅप्टर्स त्याचे कंप्लीट करता येणार. तर कंटिन्युटीचा फर्स्ट टॉपिक आपण आता घेत आहोत, कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस. कंटिन्युटीचा जो भी आपला बेसिक होता, जो भी एक्सप्लेनेशन होता, तो आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. आता आपण काही क्वेश्चन घेऊ, त्याच्यावर तुम्हाला समजून येणार की कसं याला क्वेश्चनला सॉल्व करता येणार. तर कंटिन्युटी अँड डिसकंटिन्युअस. कंटिन्युअस अँड डिसकंटिन्युअस मीन्स आपण याच्या पहिलेच सांगितलं, कंटिन्युअसचं कंडिशन आहे की आपण कोणाला कंटिन्युअस म्हणता येणार, कोणाला कंटिन्युअस म्हणता येणार नाही. त्यासाठी आपण सांगितलं होता की आपल्याकडे काय आहे, सपोज क्वेश्चनमध्ये जो भी क्वेश्चन राहणार, त्या क्वेश्चनमध्ये एक फंक्शन राहणार, ठीक आहे, एक कॉन्स्टंट राहणार, एक फंक्शन राहणार किंवा एक कॉन्स्टंट राहणार, किंवा पहिला फंक्शन राहणार, दुसरा फंक्शन राहणार. म्हणजे क्वेश्चन आपल्याकडे दिला राहील. आता क्वेश्चन आपल्याला सांगायचं आहे की हा क्वेश्चन कंटिन्युअस आहे किंवा डिसकंटिन्युअस आहे. त्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला काय आहे, म्हणजे आपण ते कंडिशन काय घेणार आहोत. सपोज दिस इज द लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ 0. दिस इज द फर्स्ट कंडिशन. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडं फंक्शन राहणार आणि कॉन्स्टंट राहणार. फंक्शन आणि कॉन्स्टंट राहणार तेव्हा आपला फॉर्म्युला काय आहे, लिमिट एक्स टेन्स टू 0, म्हणजे आपल्याकडे लिमिट कोणती दिलेली आहे, 0 दिलेली आहे, तेव्हा आपण 0 घेऊ. लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ 0. हा केव्हा राहील, जेव्हा फंक्शन म्हणजे तुमच्या लेफ्ट साईड एक फंक्शन राहील, राईट साईड तुमचं काय राहील, कॉन्स्टंट राहील त्या टाईमला. नंतर सपोज फर्स्ट सेकंड राहते आपल्याला जेव्हा दोनही फंक्शन राहणार, तेव्हा काय क्वेश्चन जेव्हा काय राहणार, दोन्ही फंक्शन राहणार. दोन्ही फंक्शन म्हणजे काय राहणार, मग दोन्ही फंक्शन जेव्हा राहणार, आपण सांगितलं पहिले बेसिक फंक्शनवरच आपल्याला काय होतं, लिमिट अप्लाय होते. मग लिमिट एक्स टेन्स टू 0, पण दोन्ही फंक्शन आहे, तर म्हणून आपण जसा हा एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 0 अगेन एफ ऑफ एक्स. आता लिहिण्यानुसार लेफ्ट साईडले बी काय लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स, राईट साईडले बी काय लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स, म्हणजे सेम आहे. मग सेम आहे तर मग पण फंक्शन तर सेम राहणार नाही, फंक्शन डिफरंट राहणार. मग हा कसा आपण डिस्टिंग्विश करायचा, त्यासाठी आपण काय करतो, पहिला जर फंक्शन आहे त्याला आपण जर 0च्या पॉवरमध्ये आपण प्लस घेत आहोत, तर दुसऱ्याला काय घ्यायचा, मायनस. बस एवढा फरक लक्षात ठेवायचा. असं काही कंपल्सन नाही, तुम्ही या पहिल्याला मायनस करा तर याला मग प्लस करता येईल. म्हणजे हा प्लस आणि मायनस काय करता, फक्त फंक्शन हे आपले डिफरंट आहे हे काय करता, इंडिकेट करत आहे. ठीक आहे. नंतर तिसरा अगेन आहे. आता हा केव्हा वापरणार आपण, जेव्हा दोन्ही फंक्शन राहणार तेव्हा. तिसरा अगेन आहे की जेव्हा तुमच्याकडे दोन फंक्शन राहणार आणि एक कॉन्स्टंट राहणार, दोन फंक्शन आणि एक कॉन्स्टंट, त्या टायमाला काय करू आपण, याचं आहे लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स is equal to limit x tends to 0 f of x is equal to f of 0. म्हणजे पहा दोन फंक्शन आहे आणि एक काय कॉन्स्टंट आहे, बट दोन फंक्शन आहे, फंक्शनला पण लिमिट सेमच दिसत आहे. मग आपण याला डिस्टिंग्विश करण्यासाठी काय घ्यावं लागते, आपल्याला एक प्लस घ्यायचा, दुसरा काय घ्यायचा, मायनस घ्यायचा. म्हणजे हा काय करणार, डिस्टिंग्विश करणार. ठीक आहे. तर आपला हा आहे कंटिन्युअसचा. कंटिन्युअस म्हणजे जर तुमचा लेफ्ट साईड इज इक्वल टू करायला पाहिजे राईट साईड, जो आपण कंडिशन पहिले सांगितलं होता की आपला करायला पाहिजे लेफ्ट साईड इज इक्वल टू करायला पाहिजे राईट साईड. जर हे कंडिशन सॅटिस्फाय होत असेल म्हणजे आपण म्हणू की दिस द फंक्शन इज कंटिन्युअस. जर कंडिशन सॅटिस्फाय होणार नाही तर आपण म्हणू द फंक्शन इज डिसकंटिन्युअस. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. तर आपण आता क्वेश्चन घेऊ, त्या क्वेश्चनवर तुमच्या लक्षात येऊन जाणार की कोणता फंक्शन कंटिन्युअस आहे, कोणता फंक्शन डिसकंटिन्युअस आहे. ठीक आहे. क्वेश्चन आहे आपल्याला, एक्झामिन द कंटिन्युटी ऑफ द फॉलोइंग फंक्शन ॲट गिवन पॉईंट्स. म्हणजे आपल्याला सांगायचं आहे द फंक्शन इज कंटिन्युअस ऑर डिसकंटिन्युअस. मग कंटिन्युअस सांगितलं आपण, कंटिन्युअस मीन्स काय होते, लेफ्ट साईड इज इक्वल टू काय होते, राईट साईड. तर सबसे पहिले तुम्हाला काय करायचं आहे, जसं आपण सांगितलं 3 फॉर्म्युले आहे आपल्याकडे. 3 फॉर्म्युल्यामध्ये पहिला फॉर्म्युला केव्हा वापरतो, फंक्शन अँड कॉन्स्टंट. दुसरा 2 फंक्शन राहणार, तिसरा 2 फंक्शन राहणार आणि एक कॉन्स्टंट राहणार. आता पहिलं क्वेश्चन सर्वांनी क्वेश्चनकडे चेकआउट करायचा, क्वेश्चनकडे लक्ष द्यायचा आणि पहिलेच ठरवून घ्यायचा की आपला क्वेश्चन कोणत्या कॅटेगरीमध्ये येणार.
फंक्शन कॉन्स्टंट, दोन फंक्शन एक कॉन्स्टंट. ठीक आहे. तर चेक करा, हा जो फंक्शन आहे हा बी फंक्शनच आहे. तर फंक्शन इज इक्वल टू एफ ऑफ एक्स इक्वल टू ई टू द पॉवर 5 इज द एक्सपोनेन्शियल फंक्शन. म्हणजे हा फंक्शन झाला, म्हणजे पहिला फंक्शन झाला, हा पहिला फंक्शन आहे. दुसरं काय, इज इक्वल टू किती आहे 1. 1 इज अ कॉन्स्टंट इज नॉट अ फंक्शन. तर देयरफॉर हा 1 झाला आपला, म्हणजे हा काय कॉन्स्टंट झाला. ठीक आहे. म्हणजे पहिला फंक्शन आहे, दुसरं काय कॉन्स्टंट. म्हणजे कोणत्या कॅटेगरीमध्ये आला, पहिल्या कॅटेगरीमध्ये आला आपला. मग आता आपण याला सॉल्व्ह करू. मग सबसे पहिले सॉल्व्ह केलं तर पहा, इथं काय म्हणते एफ ऑफ एक्स इज इक्वल टू पहिला दिलाय, इथं बी इज इक्वल टू खाली इज इक्वल टू, म्हणजे इथं पण काय एफ ऑफ एक्स आहे. म्हणजे एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आहे 1. बट वेन फॉर एक्स इज इक्वल टू 0, जेव्हा एक्सची व्हॅल्यू 0 राहणार तेव्हा आन्सर किती राहणार 1. म्हणजे आपण इथे लिहू आन्सर काय आपल्याला गिवन आहे की एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती 1. बट वेन फॉर एक्स इज इक्वल टू किती 0, म्हणजे दॅट इज द एक्सची व्हॅल्यू किती राहणार, एक्सची व्हॅल्यू राहणार 0. म्हणजे एफ ऑफ 0 इज इक्वल टू किती 1. सपोज दिस इज द नंबर 1. ठीक आहे. पहिला मिळाला कॉन्स्टंट. आता फंक्शन घेऊ. पहिला फंक्शन आहे आपल्याकडे, मग का पाहून घ्या. तर लिमिट कोणती आहे, ॲट एक्स इज इक्वल टू 0, म्हणजे लिमिट एक्स टेन्स टू 0. लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स म्हणजे पहिलं काय आहे, ई टू द पॉवर 5x मायनस ई टू द पॉवर 2x अपॉन साइन 3x. हा झाला आपल्याला फंक्शन. ठीक आहे. आता याला सॉल्व्ह करू. सॉल्व्ह करण्याच्या पहिले सर्वात पहिला क्वेश्चन आपल्याकडे 6 फॉर्म्युले झाले आहे. 6 फॉर्म्युला कोणता आहे आपला, पहिला फॉर्म्युला साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू 1. साइन एक्स दिसत आहे, अपॉन मध्ये एक्स आहे का नाही, आणावं लागेल, आणून टाकू. नंतर दुसरा फॉर्म्युला आपल्याला टॅन एक्स अपॉन एक्स नाही दिसत आहे, टॅन एक्सचा. तिसरा फॉर्म्युला आहे आपला ई टू द पॉवर एक्स मायनस 1 अपॉन एक्स. ई टू द पॉवर एक्स आहे, ई टू द पॉवर एक्स, ई टू द पॉवर एक्स मायनस 1. मायनस 1 कुठं आहे का नाही, मग मायनस 1 घ्यावं लागेल. मायनस 1 घेऊन तर मग एक्स्ट्रा काय करायला लागेल आपल्याला प्लस 1. म्हणजे आपलं काही बेसिक म्हणजे पहिले प्रिव्हियस व्हिडिओमध्ये टाकले आहे आपण. तर लिमिट एक्स टेन्स टू 0. आता घेऊ आपण समज ई टू द पॉवर 5x काय घेतला मायनस 1 घेतला. मायनस 1 स्वतःकडून घेतला, मग हा मायनस ई टू द पॉवर 2x ॲज इट इज. हा मायनस 1 कॅन्सल करायचा म्हणून काय घ्यायला लागेल प्लस 1 अपॉन किती आहे साइन 3x. ठीक आहे. मग त्यानुसार सॉल्व करू आता आपण. नंतर बघा इथून काय करतो आपण मायनस साइन कॉमन काढू. तर लिमिट एक्स टेन्स टू 0 काय लिमिट एक्स टेन्स टू 0 ई टू द पॉवर 5x मायनस 1. इथून मायनस साइन कॉमन काढला, मायनस साइन कॉमन काढा किंवा मल्टिप्लाय करा, साइन काय होते चेंज होते, म्हणून काय द्यायला लागेल ब्रॅकेट काय होईल ई टू द पॉवर 2x मायनस 1. ठीक आहे. अपॉन कोण आहे साइन 3x. आता काय होत आहे, आता आपल्याकडे पहा इथं ई टू द पॉवर 5x मायनस 1 पहिला पार्ट आला, म्हणजे हा फर्स्ट झाला. ठीक आहे. दुसरं काय ई टू द पॉवर 2x मायनस 1. मग आता हा ई टू द पॉवर एक्ससाठी एक्सपोनेन्शियलसाठी फॉर्म्युला कोणता आहे आपल्याकडे, एक्सपोनेन्शियलसाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे ई टू द पॉवर x मायनस 1 अपॉन किती पाहिजे x पाहिजे. मग अपॉन x पाहिजे, अपॉन मध्ये काय x आहे का नाही, अपॉन मध्ये कोण आहे साइन आहे. मग साईनसाठी बी फॉर्म्युला कोणता आहे साइन x अपॉन x, म्हणजे दोघाचाही अपॉन मध्ये काय आला पाहिजे x पाहिजे. मग दोघाचा बी अपॉन मध्ये x पाहिजे, मग काय करू दोघाला बी कशाने डिवाइड करू x ने डिवाइड करू. दोघांना आपण x ने डिवाइड करू, म्हणजे आपल्याला x जो पाहिजे तो मिळून जाणार. म्हणजे आपण काय घेऊन डिवायडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. न्यूमरेटरला बी डिवाइड करतो आणि न्यूमरेटरला बी डिवाइड करतो. कशाने डिवाइड करतो बाय x. डिवायडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय x. म्हणजे न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटरला आपण x ने डिवाइड करू. म्हणजे आपला काय होईल क्वेश्चन मग लिमिट x टेन्स टू 0 काय ई टू द पॉवर 5x मायनस 1 पहिला पार्ट मायनस ई टू द पॉवर 2x मायनस 1. हा न्यूमरेटर झाला. त्याला डिवाइड किती करू आपण x न, तर अपॉन x कंप्लीट अपॉन कोण आहे आपल्याकडे साइन 3x. साइन 3x याला बी डिवाइड बाय किती करू x. ठीक आहे. कारण आपण लिहिला पहिलंच, कारण दोघांचाही डिवाइड मध्ये कोण पाहिजे x पाहिजे, इथं पण x पाहिजे, म्हणून दोघाला आपण डिवाइड करतो x ने डिवाइड करा, म्हणून लिहिला डिवायडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय x. ठीक आहे. पण डिवायडेड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय x, देयरफॉर न्यूमरेटरला x ने डिवाइड केलं, डिनॉमिनेटरला बी x ने डिवाइड करा. आता हा x जो आहे मधामध्ये कोण आहे मायनस, तर डिनॉमिनेटर हा काय होते सेपरेट होते, किंवा जर न्यूमरेटरमध्ये प्लस किंवा काय राहते मायनस, तर आपण हा x दोघांनी बी काय करू सेपरेट करू. मग x सेपरेट केला म्हणजे काय आला आपल्याला लिमिट x टेन्स टू 0
e to the power 5x minus 1 upon x minus e to the power 2x minus 1 upon x कंप्लीट अपॉन काय आपल्याकडे साइन 3x अपॉन किती x. ठीक आहे, जर डिनॉमिनेटर सेपरेट केला त्यानंतर आता त्याच्यामध्ये काय होतं आपला फॉर्म्युला जो एक्सपोनेन्शियल फॉर्म्युलासाठी एक्सपोनेन्शियलचा फॉर्म्युला काय म्हणते e टू द पॉवर x मायनस 1 अपॉन x म्हणजे जो e चा पॉवर मध्ये राहणार तोच कुठं पाहिजे आपल्या डिनॉमिनेटर मध्ये पाहिजे. मग e चा पॉवर मध्ये x आहे तिथे बी x आहे पण इथं e टू द पॉवर काय आहे 5x आहे. मग आता इथं 5x आहे पण इथं कोण आहे फक्त x आहे. इथं e टू द पॉवर 2x आहे पण इथं कोण आहे x आहे. म्हणजे इथं काय घ्यायला लागेल आपल्याला 5 घ्यायला लागेल इथे किती घ्यायला लागेल 2. इथं 5 आपण एक्स्ट्रा घेतला तर मल्टिप्लाय किती घ्यायचा 5. इथं 2 एक्स्ट्रा घेतला म्हणून मल्टिप्लाय किती घ्यायचा 2 घ्यायचा. अगेन साइनसाठी फॉर्म्युला काय साइनचा जो अँगल राहते तोच कुठं पाहिजे आपल्याला डिनॉमिनेटर मध्ये. साइनचा अँगल इथं x आहे तर डिवाइड बाय बी x आहे. इथं बी साइनचा अँगल कोण आहे 3x आहे तर डिवाइड बाय किती घ्यायचा 3. जर इथं 3 घेतलं तर इंटू किती घ्यायचा 3. म्हणजे काय होणार आपला न्यू लिमिट x टेंड्स टू 0 e टू द पॉवर 5x मायनस 1 अपॉन किती घेऊ आपण इथं 5x इंटू किती राहणार 5 मायनस अगेन e टू द पॉवर 2x मायनस 1 अपॉन किती 2x इंटू किती घेऊ 2 अपॉन काय आपल्याकडे साइन 3x अपॉन किती घेऊन 3x 3x ला घेता इंटू किती घ्यायचा 3. ठीक आहे, तर सर्वांसाठी हा लिमिट आपला कॉमन आहे तर इथं आपण हा पूर्ण टोटल ब्रॅकेट टाकून देऊ. इथं असं ब्रॅकेट लिहिता येते काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, मग कारण हा सर्वांसाठी लिमिट एकच आहे तर सेम मग तिघाले बी लिमिट सेम. मग आता लिमिट सर्वांना सेपरेट करून टाकू. तर लिमिट x टेंड्स टू 0 e टू द पॉवर 5x मायनस 1 अपॉन 5x इंटू 5 मायनस लिमिट x टेंड्स टू 0 e to the power 2x minus 1 upon 2x into 2 complete upon limit x tends to 0 sin 3x upon 3x into 3. ठीक आहे, मग त्यानुसार आता याचा फॉर्म्युला बी आहे. हा कंडिशन सॅटिस्फाय झाला, हा बी कंडिशन सॅटिस्फाय झाला, हाही कंडिशन सॅटिस्फाय झाला. मग आपण इथे काय घेऊन टेकिंग लिमिट मग त्यानुसार याचा आन्सर किती होते e टू द पॉवर x मायनस 1 अपॉन x हा फॉर्म्युला होते लॉग e ची व्हॅल्यू किती 1. म्हणजे याचा फॉर्म्युला काय होईल आपल्याला डायरेक्ट किती घेऊ आपण 1 इंटू किती 5 मायनस याचं बी काय होईल 1 इंटू किती 2 अपॉन साइन x अपॉन x किती होते 1 म्हणजे हा 1 इंटू किती 3 सॉलिड 5 1 5 2 1 2 अपॉन 3 1 3 5 मायनस 2 किती होते 3 अपॉन किती 3 म्हणजे काय आला आपला आन्सर 3 अपॉन 3 किती होता है 3 अपॉन 3 होता है 1. दिस इज द लिमिट x टेंड्स टू 0 काय f ऑफ x. दिस इज द नंबर 2. ठीक आहे, आता फ्रॉम 1 किती होता 1 होता 2 पण किती आहे 1 म्हणजे फ्रॉम 1 and 2 1 and 2 नुसार तुमच्या राईट साइड दोघांचा बी राईट साइड काय सेम आहे. राईट साइड सेम आहे तर लेफ्ट साइड बी काय राहते सेम राहते. म्हणजे आपण इथे लिहू लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू f ऑफ काय 0. देयरफॉर द फंक्शन f ऑफ x इज अ काय कंटिन्युअस. f ऑफ x हा काय आपल्याला कंटिन्युअस आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. हा झाला फर्स्ट क्वेश्चन आपल्याला. ठीक, देन सेकंड क्वेश्चन काय म्हणते f ऑफ x इज इक्वल टू sin x मायनस cos x. sin x मायनस cos x x इज नॉट इक्वल टू 0 अँड सेकंड इज अ मायनस 1. मग चेकआउट करू आपण. पहिला हा काय फंक्शन आहे आणि हा मायनस 1 इज अ कॉन्स्टंट म्हणजे फंक्शन आणि कॉन्स्टंट आला आपल्याला. मग याच्यामध्ये चेक करा पहिला फंक्शन आहे कॉन्स्टंट आहे म्हणजे आपण त्यानंतर कॉन्स्टंट घेऊ पहिलं. ते काय म्हणते f ऑफ x इज इक्वल टू किती आहे मायनस 1 बट वेन फॉर x इज इक्वल टू किती राहणार 0. क्वेश्चन दिला आहे f ऑफ x इक्वल टू मायनस 1 फॉर x इक्वल टू 0. दॅट मीन्स जेव्हा x ची व्हॅल्यू 0 राहणार तेव्हा आन्सर किती येणार आपल्याला मायनस 1. म्हणजे आपण इथे रिप्लेस करू f ऑफ 0 इज इक्वल टू किती मायनस 1. दिस इज द फर्स्ट नंबर 1. ठीक आहे, त्यानंतर दुसरं आपल्याला दुसरं फंक्शन आहे तर घेऊ आपण लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 0 f ऑफ x किती आहे sin x मायनस cos x.
आता साइन एक्स मायनस कॉस एक्स आहेत याच्या डिनॉमिनेटरमध्ये काय आहे का नाही, कारण आपलं कंटिन्यूच्या बेसिक काय म्हणते, कंटिन्यूच्या बेसिक आहे की डिनॉमिनेटर काय पाहिजे आपल्याला नॉन झिरो, पण जेव्हा इथं डिनॉमिनेटरच नाही आहे तर नॉन झिरोचा प्रश्नच नाही आला, म्हणजे आपण इथं काय घेऊन डायरेक्ट काय घ्यायचा टेकिंग लिमिट. टेकिंग लिमिट तर देअरफॉर साइन एक्स व्हॅल्यू किती आहे 0 मायनस कॉसची व्हॅल्यू कॉस एक्स व्हॅल्यू किती आहे 0, साइन 0 किती होते 0 मायनस कॉस 0 किती होते 1, 0 मायनस 1 किती होते -1. ठीक आहे, दिस इज द लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आला -1. नंबर 2. ठीक आहे, तर देअरफॉर फ्रॉम 1 and 2 1 and 2 नुसार काय म्हणतं राईट साईड दोघांचा काय सेम आहे, राईट साईड सेम तर लेफ्ट साईड बी काय राहणार सेम राहणार, म्हणजे आपण काय घेऊ याच्यात देअरफॉर लिमिट एक्स टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ 0. ठीक आहे, तर देअरफॉर एफ ऑफ एक्स इज काय कंटिन्यूस आहे की डिसकंटिन्यूस आहे, कंटिन्यूस. एफ ऑफ एक्स इज अ कंटिन्यूस. कंटिन्यूस. ठीक आहे, थर्ड क्वेश्चन काय म्हणते एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स मायनस 3 फॉर 0 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन इज इक्वल टू 3, एक्स प्लस 3 फॉर 3 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन इज 6. नेक्स्ट एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स प्लस 3 फॉर 6 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन 9. ठीक आहे, आता एकूण इथे किती टर्म आहे 1 2 3 म्हणजे 3 फंक्शन आहे, 3 फंक्शन आहे आपल्याकडं, पण ॲट अ टाइम आपण एका वेळी काय घेऊ शकतो 2च फंक्शन घेऊ शकतो, कारण लेफ्ट साईड इज इक्वल टू काय राईट साईड, मग ॲट अ टाइम आपण बी किती घेऊ 2 फंक्शन घेऊ. आता याच्यामध्ये ठीक आहे, इथं लिमिट दिली आहे तुम्हाला एक्स टेन्स टू किती 3 एक्स टेन्स टू किती 6, म्हणजे फर्स्ट टू जे टर्म आपण घेऊ या फर्स्ट टूसाठी काय राहणार या दोघांसाठी आपले लिमिट किती राहणार 3 आणि या दोघांसाठी आपले लिमिट किती राहणार 6. ठीक आहे, आपल्याला आता डायरेक्टली दिला आहे, समजा तुमच्याकडे आज दिला नसता, हा अपसेंट असता आपल्याकडं, हा दिला नसता, मग यात दिला नसता मग आता कशावरून आपण सांगितलं असता की आपली लिमिट कोणती राहणार, इथं कारण दिला नाही आहे सपोज, तर आता लिमिट कसं आयडेंटिफाय कर लक्षात ठेवा. तर फर्स्ट 2 टर्म्स घ्या, हे 2 टर्म घेऊ आपण, या 2 टर्ममध्ये पहा 0 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन 3, दुसऱ्यात काय 3 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन 6. आता फर्स्टमध्ये काय होत आहे, फर्स्ट फंक्शनमध्ये 0 पासून स्टार्ट होत आहे, एंड कुठं होत आहे 3, दुसऱ्याच्यामध्ये 3 मधून स्टार्ट होत आहे, एंड कुठं होत आहे 6. या दोघांमध्ये पहा इथला एंड पॉईंट इथला स्टार्ट पॉईंट कोणता सेम आहे 3 3, म्हणजे या दोघांसाठी लिमिट कोणती राहणार 3. तसंच इथं स्टार्टिंग सेकंड अँड थर्डसाठी पहा इथं स्टार्टिंग 3 आहे एंड 6 आहे, इथे स्टार्ट 6 आहे एंड 9 आहे, याच्यामध्ये एंड आणि स्टार्ट कोणता पॉईंट सेम आहे 6, म्हणजे या दोघांची लिमिट कोणती राहणार 6. लक्षात ठेवायचा, म्हणजे आपण असं हे न दिलं नसता तरी पण आपण यावरून लक्षात ठेवायचा आपला जो क्रॉसवाला पाहून घ्यायचा, जे लिमिट दिली आहे सेम वाली लिमिट आहे, सेम व्हॅल्यू जी दिली आहे ती झाली आपलीवाली लिमिट, जे सेम व्हॅल्यू दिली राहणार ते आपलीवाली लिमिट झाली. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं. तर फर्स्ट आता पाहून घ्या, फर्स्ट काय फंक्शन आहे, सेकंड बी काय फंक्शन आहे, मग फंक्शन आहे, मग दोघांसाठी लिमिट काय सेम आहे, म्हणजे इथे आपल्याला कोणत्याही कॅटेगरी द्यायला सेकंड प्लस आणि मायनसच्या. तर आपण घेऊ आन्सर काय आपल्याकडं पहिला लिमिट एक्स टेन्स टू किती 3, पण काय फंक्शन आहे मग मग काय घ्यायचं पॉवरमध्ये काय घ्यायचं प्लस घेऊ, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस एफ ऑफ एक्स किती आहे पहिला एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स मायनस 3. सबसे पहला आपल्याला इथं डिनॉमिनेटर प्रेझेंट आहे, मग चेकआउट करायचं की आपला डिनॉमिनेटर 0 आहे किंवा नॉन 0 आहे, कारण आपल्याला डिनॉमिनेटर काय पाहिजे नॉन 0 पाहिजे, नॉन 0 असेल तर डायरेक्ट टेकिंग लिमिट घ्यायचा. इथे चेक करू तर एक्स व्हॅल्यू किती आहे 3, पुटअप करत 3 मायनस 3 0, हा डिनॉमिनेटर 0 आहे, डिनॉमिनेटर 0 म्हणजे आपल्याला काय करावं लागेल सॉल्व करावं लागणार. सॉल्व करू आपण, सॉल्व करण्यासाठी मग थोडं बेसिक पाहून घेऊ, लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस एक्स स्क्वेअर मायनस 9, एक्स स्क्वेअर मायनस 9 मग 9ला आपण काय लिहू शकतो 9ला आपण लिहू शकतो 3 स्क्वेअर, म्हणजे हा काय होईल एक्स स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर आपण काय एक्स मायनस 3. ठीक आहे, कारण 3 स्क्वेअर पण किती होते 9च होते. आता हा कोणत्या फॉर्ममध्ये आला आपला एक्स स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर, म्हणजे कोणत्या फॉर्ममध्ये याला एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. तर सिन्स एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इज इक्वल टू काय होते आपला फॉर्म्युला एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय.
एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय हा एक्सपान्शन फॉर्म्युला आहे. म्हणजे इथं एक्स म्हणजे कोण आहे, एक्सच आहे, वाय म्हणजे कोण आहे, 3 आहे. म्हणजे एक्स मायनस वाय म्हणजे एक्स मायनस 3 एक्स प्लस 3. ठीक आहे. म्हणजे त्यानुसार आता आपला काय होईल, आपला आन्सर होईल लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस काय एक्स स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर म्हणजे किती, एक्स मायनस 3 दुसरा एक्स प्लस 3 अपॉन मध्ये कोण आहे आपल्याला एक्स मायनस 3. ठीक आहे. तर एक्स मायनस 3 काय होत आहे, कॅन्सल. तर करायला लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस बॅलन्स किती राहिला फक्त एक्स प्लस 3. ठीक आहे. आता डिनॉमिनेटर आहे का इथं, नाही डिनॉमिनेटर नाही, म्हणजे आपण डायरेक्ट काय घेऊ, टेकिंग लिमिट. टेकिंग लिमिट. तर देअरफॉर एक्स व्हॅल्यू किती आहे 3 प्लस किती 3 म्हणजे किती आला आन्सर आपला 6. लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस एफ ऑफ एक्स किती आला आन्सर आपल्याला 6 झाला. ठीक आहे. दुसरं काय आपल्याकडं लिमिट एक्स टेन्स टू 3 आता काय होतं मायनस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 3 मायनस एफ ऑफ एक्स सेकंड किती आहे आपला एक्स प्लस 3. आता एक्स प्लस 3 पण डिनॉमिनेटर आहे का इथं, नाही म्हणजे डिनॉमिनेटर आहेच नाही, म्हणजे आपला डिनॉमिनेटर नॉन झिरो येणारच आहे, म्हणजे झिरो येणारच नाही बिलकुल. म्हणजे आपण इथं काय करू डायरेक्ट टेकिंग लिमिट. म्हणजे एक्स व्हॅल्यू किती आहे 3 प्लस 3. हा लक्षात ठेवा इथं मायनस आहे म्हणून माझ्या अर्थ असं नाही का एक्स व्हॅल्यू मायनस 3 घ्यायचा. हा मायनस आणि हा जो प्लस आहे हा फक्त इंडिकेट करत आहे की डिस्टिंग्विश द फंक्शन, दोन फंक्शन हे वेगळे आहे ते दाखवण्यासाठी. तर 3 प्लस 3 किती होते 6. म्हणजे काय आला लिमिट एक्स टेन्स टू 3 मायनस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती 6. सपोज दिस इज नंबर 2. ठीक आहे. आता फ्रॉम 1 and 2 नुसार पहा राईट साईड दोघांचं काय सेम, राईट साईड सेम आहे म्हणजे लेफ्ट साईड बी काय राहणार सेम. म्हणजे आपण इथे घेऊ फ्रॉम 1 and 2. फ्रॉम 1 and 2 नुसार आपण काय लिहू मग राईट साईड सेम तर लेफ्ट साईड सेम. देअरफॉर लिमिट एक्स टेन्स टू 3 प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 3 काय मायनस एफ ऑफ एक्स. द फंक्शन इज एफ ऑफ एक्स इज अ काय हा कंटिन्युअस. एफ ऑफ एक्स इज अ कंटिन्युअस. ठीक आहे. पहिला वाला सेकंड. आता हा झाला आपल्याला काय घेतला आपण फर्स्ट अँड सेकंड. आता काय घेऊ आपण सेकंड अँड थर्डसाठी कोण सेम दिसते व्हॅल्यू 6. म्हणजे या दोघांची लिमिट कोणती राहणार 6 राहणार. म्हणजे आता इथे घेऊ आपण लिमिट एक्स टेन्स टू बट सेकंड अँड थर्ड बी काय फंक्शनच आहे. म्हणजे काय आला 6 काय घ्यायला लागेल इथं प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 6 प्लस एफ ऑफ एक्स किती आहे आपल्याला पहिल्याला सेकंड अँड थर्ड घेतो तर सेकंड किती आहे एक्स प्लस 3. एक्स प्लस 3 डिनॉमिनेटर आहे का नाही तर काय घेऊन डायरेक्ट टेकिंग लिमिट. चल टेकिंग लिमिट एक्स व्हॅल्यू किती आहे 6. तर 6 प्लस 3 किती होत आहे 9. हा झाला आपल्याला लिमिट एक्स टेन्स टू 6 प्लस एफ ऑफ एक्स. सपोज दिसतं 1 2 झाला ऑलरेडी तर हा घेऊ आपण 3 घेऊन टाकू. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आता थर्ड. मग काय लिमिट एक्स टेन्स टू 6 आता काय होतं मायनस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस एफ ऑफ एक्स किती आपला सेकंडवाला पहा सेकंडवाला एफ ऑफ एक्स आहे एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स प्लस 3. एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स प्लस 3. ठीक आहे. तर त्यानुसार सॉल्व करू राहिले आपण. तर लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस एक्स स्क्वेअर मायनस 9 आहे म्हणजे याला काय घेऊ आपण एक्स स्क्वेअर मायनस किती 3 स्क्वेअर अपॉन किती एक्स प्लस 3. एक्स स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर म्हणजे याला आपण काय लिहू शकतो एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअरच्या फॉर्ममध्ये आला म्हणजे आपण त्या फॉर्म्युला आहे आपल्याकडे एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय. तर माझं मी लिहून घेऊ आपण एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर इज इक्वल टू काय होते आपला फॉर्म्युला एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय. ठीक आहे. हे लक्षात ठेवायचं. तर त्यानुसार एक्स स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर म्हणजे याला घालू आपण एक्स स्क्वेअर मायनस अगेन लिहून घेतो 3 स्क्वेअर अपॉन दिस इज द लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस अपॉन एक्स प्लस 3. जर सॉल्व करू राहिले तर लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस हा कोणत्या फॉर्ममध्ये आला एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर
आणि एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजे काय होतं एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय म्हणजे हा झाला एक्स मायनस 3 आणि एक्स प्लस 3 अपॉन काय आहे एक्स प्लस 3 एक्स प्लस 3 एक्स प्लस 3 कॅन्सल म्हणजे लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस काय राहिला एक्स मायनस 3. दिस इज द डिनॉमिनेटर कॅन्सल. मग डिनॉमिनेटर हा काय नॉन झिरो म्हणजे डायरेक्ट काय घ्यायचं आता टेकिंग लिमिट. ठीक आहे. एक्स व्हॅल्यू किती आहे 6 मायनस किती 3 6 मायनस 3 किती होतं 3. हा आला लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस एफ ऑफ एक्स. नंबर 4. आता 3 आणि 4 नुसार चेक करा. आपला 3 काय होता 3 किती आला होता 9. 3 चेक करा किती होता 9 आणि 4 आन्सर किती आला 3 म्हणजे राईट साईड सेम आहे का 9. देअरफॉर लिमिट एक्स टेन्स टू 6 प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू आहे का नाही इज नॉट इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 6 मायनस एफ ऑफ एक्स. दोघांचा आन्सर सेम नाही म्हणजे इज नॉट इक्वल टू म्हणजे फंक्शन कंटिन्युअस की डिसकंटिन्युअस. द फंक्शन इज डिसकंटिन्युअस. देअरफॉर द फंक्शन इज अ डिसकंटिन्युअस. ठीक आहे. या पद्धतीनं हा क्वेश्चन ठीक आहे लक्षात ठेवायचा. नेक्स्ट 4th क्वेश्चन काय म्हणता है एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स फॉर 0 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन 1/2. दूसरा है एफ ऑफ एक्स इक्वल टू 1 मायनस एक्स फॉर 1/2 लेस दॅन इज इक्वल टू एक्स लेस दॅन 1. ठीक आहे. आपल्याकडे तो ऑलरेडी एक्स इज इक्वल टू 1/2 दिला म्हणजे आपली लिमिट किती आहे एक्स इज टेन्स टू 1/2 घेऊ. बट हा नसता तर आपण का सांगितलं होता पहिल्या फंक्शनचा एंड आणि दुसऱ्या फंक्शनचा स्टार्ट जो व्हॅल्यू सेम दिसतं ते आपल्याला लिमिट. इथं पण व्हॅल्यू सेम दिसतं 1/2 म्हणजे आपली लिमिट किती झाली 1/2 लक्षात ठेवायचा. तर सेम आन्सर दोन्ही काय पहिल्या फंक्शन आहे दुसऱ्या फंक्शन आहे म्हणजे आपण घ्यायला लागेल लिमिट एक्स टेन्स टू किती 1/2 काय घेऊ प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 1/2 प्लस चला एक्स फंक्शन पहिला कोणता आहे एक्स. आता चेक करा डिनॉमिनेटर आहे का इथं नाही म्हणजे आपण डायरेक्ट काय घेऊ मग टेकिंग लिमिट. टेकिंग लिमिट म्हणजे एक्स व्हॅल्यू किती आहे मग 1/2. दिस इज द लिमिट एक्स टेन्स टू 1/2 प्लस एफ ऑफ एक्स. नंबर 1 हा झाला फर्स्ट नंबर. सेकंड घेऊ. सेकंड काय आपल्याकडे लिमिट एक्स टेन्स टू 1/2 मायनस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 1/2 मायनस एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स सेकंड काय आपल्याकडे 1 मायनस एक्स तर 1 मायनस एक्स. इथं भी डिनॉमिनेटर आहे का नाही म्हणजे आपण डायरेक्ट काय घेऊ इथं पण टेकिंग लिमिट. चला 1 मायनस एक्स व्हॅल्यू किती आहे 1/2. 1 मायनस 1/2 किती होत आहे 1/2 होत आहे. ठीक आहे. नंबर 2 हा झाला आपला लिमिट एक्स टेन्स टू 1/2 मायनस एफ ऑफ एक्स. चेक करा फ्रॉम 1 and 2 फ्रॉम 1 and 2 राईट साईड दोघांचा सेम आहे राईट साईड सेम आहे म्हणजे लेफ्ट साईड बी काय राहणार आपल्याला सेम म्हणजे फ्रॉम 1 and 2 फ्रॉम 1 and 2 लिमिट एक्स टेन्स टू 1/2 प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स टेन्स टू 1/2 मायनस एफ ऑफ एक्स. द फंक्शन इज कंटिन्युअस और डिसकंटिन्युअस. द फंक्शन इज कंटिन्युअस. ठीक आहे. तर या पद्धतीने झालं आपल्याला हे 4 क्वेश्चन. लक्षात ठेवा समजून घ्यायचं याच्यामध्ये काय हार्ड नाही आहे हे तुमच्या फक्त समजायचा प्रश्न आहे जो तुम्हाला लक्षात आला पाहिजे. ठीक आहे. जर अजून आपण एखादी क्वेश्चन जर घ्यायचं आहे जसं एक्झाम्पल क्वेश्चन नंबर 5 घेऊ आपण एफ ऑफ एक्स इज इक्वल टू आपल्याकडून घेता येते आपल्याला ते जसं एक्झाम्पल एक्स स्क्वेअर मायनस 16 अपॉन सपोज आपण घेतला एक्स मायनस 4 फॉर एक्स इज नॉट इक्वल टू 4 घेतला. ठीक आहे. आणि दुसरा सपोज आता घेतला आपण 8 फॉर एक्स इज इक्वल टू किती 4 घेऊ. आता इथे कर्ली ब्रॅकेट न देता असंच ॲज इट इज आहे. तर सेम ह्याच्यामध्ये एक्स इज इक्वल टू 4 आहे म्हणजे आपली लिमिट किती घ्यायचा 4 घ्यायचा. पहिला फक्त चेक करा पहिला काय फंक्शन आहे दुसरा काय कॉन्स्टंट आहे. पहिला फंक्शन कॉन्स्टंट आहे म्हणजे प्लस मायनस घ्यायची जरूरत आहे का नाही. मग आपण घेऊ आन्सर. काय आन्सर पहिला फॉर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू किती आहे 8 बट केव्हा फॉर एक्स इज इक्वल टू 4 म्हणजे जेव्हा एक्सची व्हॅल्यू 4 राहील तेव्हा आन्सर किती राहणार 8 राहणार. म्हणजे आपला काय आला एफ ऑफ 4 इज इक्वल टू किती 8. सपोज इज द नंबर 1. सेकंड फंक्शन आहे तर लिमिट
लिमिट x टेन्स टू लिमिट किती आपल्याला 4 x टेन्स टू 4 f ऑफ x इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 4 f ऑफ x किती आपल्याकडे पहिला फंक्शन पहा एक्स स्क्वेअर मायनस 16 अपॉन किती एक्स मायनस 4. ठीक आहे. आता हा एक्स स्क्वेअर मायनस 16 ला काय लिहू शकतो आपण 4 स्क्वेअर. तर लिमिट एक्स टेन्स टू 4 एक्स स्क्वेअर मायनस किती 4 स्क्वेअर अपॉन किती एक्स मायनस 4. एक्स स्क्वेअर मायनस 4 स्क्वेअर म्हणजे हा कोणता फॉर्म्युला झाला एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजे काय होते आपला एक्स मायनस वाय इंटू एक्स प्लस वाय. म्हणजे हा फॉर्म्युला काय होईल लिमिट एक्स टेन्स टू 4 सांगा एक्स मायनस 4 इंटू एक्स प्लस 4 अपॉन किती एक्स मायनस 4 एक्स मायनस 4 कॅन्सल करायला लिमिट एक्स टेन्स टू 4 किती बाकी आहे एक्स प्लस 4. आता डिनॉमिनेटर आहे का नाही डिनॉमिनेटर आहे ना म्हणजे डायरेक्ट काय घ्यायचं टेकिंग लिमिट म्हणजे किती आला आपल्याला एक्स किती आहे 4 प्लस 4 दिस इज द 8. तर आला लिमिट एक्स टेन्स टू 4 एफ ऑफ एक्स इक्वल टू किती आला 8. नंबर 2. आता फ्रॉम 1 and 2 नुसार पहा राईट साईड सेम आहे तर लेफ्ट साईड बी करायला सेम म्हणजे इथे आपण मेन्शन करू फ्रॉम 1 and 2 राईट साईड सेम तर लेफ्ट साईड सेम देअरफॉर लिमिट x tends to 4 f of x is equal to f of किती 4. Therefore the function is continuous discontinuous continuous. The function is continuous. ठीक आहे. या पद्धतीने आपल्याला हा काही क्वेश्चन घेतले आपण कंटिन्यूस अँड डिसकंटिन्यूस. लक्षात ठेवा कंटिन्यूस डिसकंटिन्यूस म्हणजे कंटिन्यूस म्हणजे लेफ्ट साईड इज इक्वल टू राईट साईड आणि डिसकंटिन्यूस मीन्स लेफ्ट साईड इज नॉट इक्वल टू राईट साईड. ठीक आहे.